नमस्कार मित्रांनो, आयुर्वेद ऊर्जा या आयुर्वेद चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. फक्त एक चमचा या पदार्थाचं सेवन करत चला. खोकला असेल किंवा छातीमध्ये जमा असलेला कफ असेल यावर पटकन आराम मिळणार आहे. इतका रिझल्ट फास्ट मिळेल की डॉक्टरसुद्धा हैराण होतील. बघा, वातावरणामध्ये थोडा जरी बदल झाला की पटकन सर्दी खोकला होत असतो. जर थंडावा असेल, गारठा असेल तर बघायलाच नको. घसा दुखतो, घरघर आवाज येतो, घसा खवखव करतो, छातीमध्ये कफ सुटत असेल अशा वेळी छातीमध्ये आवाज येत राहतो. कफ खूप चिकट असतो, त्यामुळं घशाला तो चिकटून बसतो. सहजासहजी पातळ होत नाही, त्यामुळे तर खोकला लवकर बरा होतच नाही. लहान मुलांना तर याचा खूप त्रास होत असतो, ज्यामुळं मुलं ही चिडचिड करतात, शांतपणे झोपतसुद्धा नाही, सारखी खोकलत राहतात. दम लागून जातो, बरगड्या त्यांच्या दुखायला लागतात. खोकल्याचा त्रास जर झटकन बंद करायचा असेल तर ही पानं खूप उपयोगी ठरत असतात. बऱ्याच जणांना या पानांचा वापर हा योग्य प्रकारे कसा करावा हे माहीत नसतं, त्यामुळं रिझल्टसुद्धा लवकर मिळत नाहीत. ही पानं कोणती आहेत, यांचा वापर कसा करायचा आहे, यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. बघा, ही पानं आहेत अडुळसा या वनस्पतीची. वसाका या नावानं सुद्धा ओळखली जाणारी ही वनस्पती आपल्याला आपल्या परिसरामध्ये सहज उपलब्ध होते. श्वसनाचे आजार, दमा, खोकला, घशाचं इन्फेक्शन, कफ अशा अनेक आजारावर ही पानं गुणकारी ठरत असतात. या पानामध्ये वासासाईन नावाचं तत्त्व असतं, जे की कफ पातळ करायला, खोकल्यावर आराम द्यायला मदत करतं, उपयोगी ठरतं. बघा, या पानाचा रस या उपायासाठी लागणार आहे, पण अनेक जण चुकीच्या पद्धतीनं अडुळशाच्या पानाचा रस काढतात. काय करायचं आहे तर एक ग्लासभर पाणी घेऊन त्यामध्ये 5 ते 6 ही स्वच्छ धुतलेली पानं ॲड करायची आहेत आणि मंद आचेवर ही पानं वाफवून घ्यायची आहेत. वाफवत असताना या पानांचा जो गर्द हिरवा रंग आहे तो फिकट होत जातो. चांगली वाफल्यानंतर ही पानं काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर गरम असतानाच ही पानं हातावर रगडून त्याचा रस हा वाटीमध्ये पिळून घ्यायचा आहे. या रसामध्ये आता काय करायचं आहे तर तेवढ्याच प्रमाणामध्ये जर चमचाभर रस असेल तर चमचाभर मध ॲड करायचा आहे. मध घसा साफ ठेवायला, कफावर, खोकल्यावर खूप गुणकारी ठरत असतं. अडुळशाच्या पानाचा हा रस आणि मध यांचं हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि दिवसामध्ये 3 वेळा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी याचं सेवन करायचं आहे, 1-1 चमचा या प्रमाणामध्ये. खोकला कितीही जुना असेल किंवा छातीमध्ये कफ हा चिकटून बसलेला जरी असेल तर तो पातळ होतो आणि खोकला हा लवकर बरा व्हायला आपल्याला या उपायानं मदत मिळते. या उपायाचे रिझल्ट इतके फास्ट आहेत की तुम्हाला लवकर आराम द्यायचा असेल तर ह्या अडुळशाच्या पानाचा वापर या पद्धतीनं नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.